खायला सर्वांना नक्कीच आवडेल अशी कोथिंबीर वडी आज बनवणार आहोत. साहित्य वापरताना केला आहे थोडासा बदल, त्याच्यामुळे वडी कुरकुरीत आहे आणि दाणेदार देखील आहे. अशी कोथिंबीर वडी खायला खूप सुंदर लागते. झणझणीत दाणेदार आणि क्रिस्पीपणा असलेली कोथिंबीर वडी बनवायला सुरुवात करूया. त्याआधी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कोथिंबीर वडी करण्यासाठी मी एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे, ती निवडलेली आहे आणि त्यानंतर न कापताच ती आधी धुवून घेतलेली आहे. त्यामुळे काय होतं, कोथिंबीरीमध्ये जर काही माती वगैरे असेल तर ती व्यवस्थित स्वच्छ करता येते. स्वच्छ धुवून झालेली आहे कोथिंबीर. त्यानंतर त्यातलं पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर कोथिंबीर एकदम बारीक कापून घेतलेली आहे. तिखट अशा वड्या बनवायच्या आहेत. मी इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आणि याची पेस्ट जी आहे ती आपल्याला कोथिंबीरीमध्ये ॲड करायची आहे. नॉर्मली कोथिंबीरीची वडी बनवताना बेसन पीठ आणि कुरकुरीतपणासाठी त्यात तांदळाचं पीठ ॲड केलं जातं, पण आज आपण तांदळाचं पीठ न वापरता एक वेगळा पदार्थ वापरणार आहे. त्याच्यामुळे टेस्ट जी आहे वडीची खूप सुंदर लागते आणि वेगळी लागते. तर आपण वापरणार आहोत 3 चमचे जाडसर दळलेली चणा डाळ, मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. दाणेदारपणा असतो, त्याच्यामुळे जेव्हा ही वडी शिजली जाते तेव्हा ते दाणे जे आहेत खूप छान फुगतात आणि खातानाही तळल्याच्या नंतर खूप सुंदर लागतात. त्यानंतर 2 चमचे भाजलेले शेंगदाणे जाडसर बारीक करून टाकणार आहोत. वडी खाताना हे जाडसर वाटलेले शेंगदाणे आहेत ते खूप छान लागतात आणि आवडत असेल तर तिळाचा वापर देखील आपण यात करू शकतो. त्यानंतर टाकणार आहोत पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर टाकणार आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याची वाटून घेतलेली पेस्ट. या वाटणामुळे चव जी आहे वडीची खूप सुंदर लागते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं साहित्य चवीपुरतं मीठ. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यातला मसाला आणि वाटलेली पेस्ट जी आहे ती कोथिंबीरीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तर व्यवस्थित हे मसाला सगळा कोथिंबीरीला व्यवस्थित लागायला हवा. कोथिंबीर धुतल्यामुळे तिच्यामध्ये थोडासा ओलसरपणा असतो, त्याच्यामुळे पीठ जर टाकलं तर मसाले जे आहेत ते कोथिंबीरीला व्यवस्थित मिक्स होत नाही. म्हणून मसाले मिक्स करून घेतलेले आहे आणि त्याच्यानंतर आपण सगळ्यात शेवटी ॲड करणार आहोत चणा डाळीचं पीठ. अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ जे नेहमी आपण घरामध्ये वापरतो ते पीठ वापरलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. घरामध्ये जे नेहमी चणा डाळीचं पीठ वापरतो ते अतिशय बारीक दळलेलं असतं, त्याच्यामुळे सुरुवातीला पीठ जे आहे सगळ्या कोथिंबीरीला आपण लावून घ्यायचं आहे आणि मग त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकता हे सगळीकडे व्यवस्थित लागलेलं आहे. या पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे. कोथिंबीरीच्या क्वांटिटीनुसार मी इथे पिठाचं प्रमाण जे वापरलेलं आहे ते परफेक्ट आहे. पिठाचं प्रमाण जर जास्त झालं तर कोथिंबीरीची टेस्ट त्या वडीला येत नाही, फक्त पिठाची लागते. त्याच्यामुळे प्रमाण जे आहे ते योग्य असणं जास्त महत्त्वाचं आहे. मग कोथिंबीर वडीमध्ये चणा डाळीचं पीठ इतकं असावं की आपल्याला वडी जी आहे आपली सहज वळली जाईल. पीठ जे आहे व्यवस्थित आता मळून घेऊया. जर गरज वाटली तर आपण थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करणार आहोत. कोथिंबीर आपण धुवून नंतर कापलेली आहे, त्याच्यामुळे कोथिंबीरीमध्ये बऱ्यापैकी ओलावा असतो. त्यामुळे जेव्हा आपण हे मिक्स करायला लागतो त्यामध्ये बऱ्यापैकी जे आहे मिश्रण व्यवस्थित मळलं जातं. त्याच्यामुळे गरज लागली तरच आपण थोडंसं पाणी यात टाकणार आहोत. व्यवस्थित मळून आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. कोथिंबीर आणि पीठ मसाले सगळं व्यवस्थित मळून आपला एक गोळा तयार झालेला आहे, इथे पाहू शकता. आता यातलाच आपण थोडंसं काढून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावूया आणि हे थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने हे असं हातावर थापून घ्यायचं आहे. एक असा लांबसर असा शेप आपल्याला द्यायचा आहे. या पद्धतीने हे सगळं एकदम हलक्या हाताने करायचं आहे. इथे पाहू शकता हातालाही काही मिश्रण चिकटलेलं नाही आहे आणि किती छान ही कोथिंबीर वडी आपली तयार झालेली आहे. याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या वड्या आपण बनवून घेतलेल्या आहेत. कोथिंबीरीच्या सगळ्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. ते आपल्याला हे आधी वाफवून घ्यायचे आहे. एकतर आपण हे कुकरमध्ये वाफवून घेऊ शकतो. मी इथे ह्या कढईमध्ये वाफवून घेणार आहे. तर कढईमध्ये मी 1 ग्लास पाणी ओतत आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ही जाळी ठेवलेली आहे. ह्या जाळीला मी तेल लावून घेतलेलं आहे. यावर आपण एक
वडी जी आहे आपली बनवलेली ठेवणार आहोत. वड्या ठेवताना त्यांच्यामध्ये थोडंसं डिस्टन्स ठेवायचं आहे. ह्या वाफवल्याच्या नंतर ह्या थोड्याशा फुगतात, त्याच्यामुळे एकमेकाला चिकटल्या जाण्याची शक्यता असते, म्हणून डिस्टन्स ठेवायचं आहे. आता याच्यावर आपण हे झाकण ठेवणार आहोत. अर्धा ते पाऊण तास आपण हे गॅसवर मीडियम फ्लेमवर आपण हे वाफवून घेणार आहोत. पाऊण तास होऊन गेलेला आहे आणि त्यानंतर वड्या थंड झालेल्या आहे. पाहू शकता व्यवस्थित अशा वड्या शिजलेल्या आहेत आणि फुगलेल्या देखील आहेत, तिथे पाहू शकता. तर आता आपल्याला एक एक करून वडी कट करून घ्यायची आहे. साधारणतः या जाडीच्या वड्या आपण कट करून घेणार आहोत. सगळ्या वड्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. ते आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर एका साईडला मी ही कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल गरम झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये ह्या वड्या सोडूया. हाताने टाकू शकता किंवा झाऱ्याने या पद्धतीने सोडू शकता. जर तळलेले आवडत नसेल तर तव्यावर तेल टाकून भाजून त्याही वड्या खूप सुंदर लागतात. तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत, तर आपण हे पलटी करून घेऊयात. वड्या तळताना शक्यतो गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. त्याच्यामुळे वड्या ज्या आहेत जाडसर आहेत, त्यातून व्यवस्थित तळल्या जातात. कोथिंबीरच्या वड्या वरम भात, सॉस, जेवणामध्ये साईड डिश म्हणूनही खाऊ शकतो. नेहमीच छान लागतात. किंवा फक्त अशाच खायच्या म्हटलं तरी खूप सुंदर लागतात. दुसऱ्या साईडने देखील वड्या तळलेल्या आहेत व्यवस्थित. तेलाचे बबल जे आहेत ते कमी झालेले आहेत, तर आपण हे काढून घेऊया. वडी बनवताना आपण जाडसर दळलेली चणा डाळ आणि शेंगदाणे टाकले होते, तर हे तळल्यानंतर खूप सुंदर इथं दिसत आहे. त्याच्यामुळे वडी खाताना एक कुरकुरीतपणा त्याचा जाणवतो. तर या वड्या तळून तयार आहेत, तर आपण हे काढून घेऊयात. याच पद्धतीने राहिलेल्या वड्या देखील आपण मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत. हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाण्यामुळे वडी किती छान दिसत आहे ते पाहू शकता. आतूनही खूप छान तळली गेलेली आहे. खाताना देखील ही खूप सुंदर लागते. गरमागरम खायला कोथिंबीर वडी तयार आहे. तर रेसिपी जरूर घरी करून पहा आणि कशी वाटली कोथिंबीर वडी हे नक्की कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.